शहापूरमधील अनेक पक्षातील कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश। शहापूर तालुक्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेनेत महत्त्वाचे समजले जाणारे नेते प्रकाश पाटील, ठाणे जिल्हाध्यक्ष मारुती देठे, तालुका अध्यक्ष प्रकाश वेकंडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूरमधील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला। यामध्ये श्री स्वप्नील एकनाथ भुईर, उद्धव बाळासाहेब शिवसेना गट, युवा सेना शहापूर तालुका संपर्क प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य, समाज कल्याण न्यास उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, साईराज मित्रमंडळ कळंबे, महिला आघाडी माथाडी कामगार रहिवासी संघ, कांचन घरत उपसरपंच गोलबन धामणी ग्रामपंचायत, किशोर घरत शाखा प्रमुख, जिजाऊ संघटना व त्यांच्या समवेत अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला।